जाऊ आणि दीर येणार आहेत गावावरून आणि मच्छी पण घेऊन येणार आहे. तर मग काय मच्छी आणतात ना ते तुम्हाला मी दाखवणार आहे नंतर आणि त्याची रेसिपी पण बनवून दाखवणार आहे. तर आता पनवेलमध्ये आलेले आहेत ते खरेदी करण्यासाठी. दीदी आणि भाई चाललेले आहेत त्यांना आणायला. तर मग आल्यानंतर आता आपण बघूया. तर चला इकडे मटण रस्सा बनतोय बघू शकता. आणि ह्या साईडला मी भात ठेवलेला आहे शिजायला. तर चला आता आम्ही पनवेलला जायला निघालेलो आहोत. तर चला आता आम्ही काका काकींसोबत मॉलमध्ये आलेलो आहोत. तर चला आता इथे काका काकींची खरेदी चालू आहे. आरुष काय करतोय? तर इथे आता ओरियन मॉलमध्ये 26 जानेवारीची तयारी सर्व सुरू आहे. गावावरून आणलेल्या करपळे आहेत बघू शकता. बघू शकता किती मोठ्या मोठ्या आहेत त्या. तर याची मी तुम्हाला रेसिपी पण बनवून दाखवणार. बघू शकता आम्ही पनवेलला आलेलो आहोत आणि पिझ्झा आणलेला आहे आमच्या भाई. बघू शकता आम्ही आता मस्तपैकी खाणार आहोत सर्वजण. शॉपिंगसाठी आले तेव्हा घरी पिझ्झा आणलाय. तर बघू शकता किती मोठ्या करपाली आहेत त्या. या गावावरून आणलेल्या आहेत. म्हणजे जाऊ आणि दीर आलेले ना तेव्हा घेऊन आलेत. तर चला आता मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवते. त्याच्या आधी एक करपाल साफ करून घ्यायची आहे आपल्याला. तर चला मी करपाल साफ करायला घेते. तर तुम्ही बघू शकता मी करपाल आहे ना ती साफ करून घेतलेली आहे आणि 2-3 वेळा स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत. आता मी करपाल फ्राय बनवायला घेते. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर चला पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे. आता मी पॅनमध्ये हा 1 वाटी तेल आहे ना तो घालून घेते. चला तर तेल आपलं गरम झालेलं आहे. आता ही अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ना ती घालून घेते. ही 2.5 चमच पेस्ट आहे. आणि छान असे परतून घ्यायचे आहे आपल्याला. एकदम सोप्या पद्धतीने आणि चविष्ट अशी झणझणीत मी तुम्हाला करपाल फ्राय बनवून दाखवते. चला तर छान लसूण अद्रकची पेस्ट परतून झालेली आहे. आता मी मसाले घालून घेते. लाल तिखट आहे तो 1.5 चम्मच घालून घ्यायचा आहे आपल्याला. गरम मसाला आहे ना तो 1 चम्मच घालून घेऊया. हळद अर्धा चम्मच आणि छान असे परतून घ्यायचे आहेत मसाले. चला तर तुम्ही बघू शकता छान असे मसाले परतून झालेले आहेत. आता मी ही करपाल आहे ना
मसाल्यांमध्ये घालून घेते. तर चला, आपली छान अशी कोलंबी मसाल्यांमध्ये घालून झालेली आहे. आता परतून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, छान असा कलर आलेला आहे करपालला. 3-4 मिनटं छान अशा परतून घ्यायच्या आहे तेलामध्ये. चला, तर तुम्ही बघू शकता छान अशा करपाल आहेत ना, ते आपल्या परतून झालेले आहेत मसाल्यांमध्ये. आता आपल्याला झाकण देऊन 3-4 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पाणी वगैरे घालायचं नाही आहे, तसेच आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. चला, तर आपले 3-4 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. चला, आता आपण पलटून घेऊया. चला, तर पलटून झालेलं आहे. आता मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. आणि हा कोकम घेतलेला आहे मी, तो पण घालून घेऊया. आणि परत आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. परत आता आपल्याला 2 मिनटं झाकण देऊन ठेवायचं आहे. चला, तर 2-3 मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता किती छान अशा आपल्या कोलंब्या दिसत आहेत. एकदम छान असा कलर पण आलेला आहे. आता आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे सुक्या खोबऱ्याचा. हा मी सुक्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. सुकं खोबरं भाजून त्याच्यात कोथिंबीर आणि थोडी मिरची घेतलेली आहे आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे मी. अद्रक लसूण घातलेलं नाही आहे, कारण अद्रक लसूणची पेस्ट मी फोडणीला दिलेली आहे. फक्त खोबरं, सुकं खोबरं भाजून कोथिंबीर थोडी आणि मिरची याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर ते पण घालून घेऊया. थोडं आपल्याला जास्त घालायचं नाही, थोडंच घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळं वाटण आहे ना, ते कोलंबीला लागलं पाहिजे म्हणून सर्व मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. चला, तर तुम्ही बघू शकता छान असं वाटण मिक्स करून झालेलं आहे कोलंबीमध्ये. आता आपल्याला परत 3-4 मिनटं झाकण देऊन शिजवून घ्यायचे आहे. चला, तर आपले 3-4 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया. आता मी थोडी कोथिंबीर घालते. झटपट आणि झणझणीत अशी करपाल फ्राय बनवून तयार झालेली आहे, बघू शकता. चला, तर मी आता गॅस बंद करते. तर तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी आपली करपाल फ्राय बनवून तयार झालेली आहे. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.